हॅलो फ्रेंड्स, आरुज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर येत असाल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ सर्वात प्रथम दिसत जातील. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले लाल भोपळ्याची भाजी. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही डब्यासाठी ही भाजी बनवू शकता. अगदी कमी वेळात तयार होते ही भाजी. तुम्ही नक्की बनवून बघा. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. तर इथं तेल गरम झालंय. इथं आपण टाकूया अर्धा चमच मोहरी, 4 ते 5 कढीपत्ते. इथं हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि जिरं हे मी वाटून घेतलेलं आहे. त्याची पेस्ट मी टाकली 2 चम्मच. हे तुम्ही वाटून ठेवलं ना की डब्यासाठी झटपट असं टाकता येतं, कोणत्याही भाजीमध्ये आपल्याला यूज करता येतं. तर हे मी फ्राय करून घेतलंय. आता यामध्ये टाकूया कांदा. बारीक चिरून घेतलाय कांदा. तोही आपण फ्राय करूया. तर कांदाही फ्राय झाला आहे. इथे घालायचे चवीनुसार मीठ. भाजी मी जास्त प्रमाणात बनवते म्हणून मी जास्त मीठ टाकते. तुम्ही तुमच्या भाजीनुसार टाकू शकता. तर इथे टाकतोय अर्धी चम्मच हळद. बटाट्यासारखे काप करून घ्यायचे, आपल्याला चिरून घ्यायचे बटाट्यासारखे साली काढून, आणि लाल भोपळा आपल्याला बटाट्याच्या प्रमाणे चिरून घ्यायचा आहे. तर आपण परतून घेऊया आता लाल भोपळा. हे बघा 2 मिनिटं परतल्यानंतर कलर चेंज झालाय. इथे आपल्याला झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं वाफवून घ्यायची ही भाजी. 7 ते 8 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी आपली छान अशी वाफली आहे. पाणी जे थोडंसं दिसतंय ते आपल्याला फुल गॅस करून आटवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता भोपळ्याला आधीच पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काही यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. वाफेवरच आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. इथे घेतलंय मी शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाणे भाजून मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे. तर ते आपण ॲड करू यामध्ये आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे आता चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण. तर आता आपली भाजी तयार आहे. आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा. तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.